दादा, घराणेशाहीचा आरोप होत होता, तुमच्यावर देखील होत होता, त्याचप्रमाणे सामंत बंधूंवर होता, मात्र जनतेने स्वीकारलाय, कसं बघ? अरे जनता माझ्या बाजूने मला माहीत होतं. घराणेशाही दोन्ही तर राजकारणात होते. एक तर पहिला निलेश तर पहिला खासदारही होता. नितेश गेली 10 वर्ष आमदार आहे आणि कसं महाराष्ट्रभर काम करतोय, मतदारसंघ नाही आहे. आणि आम्ही दोघं मुलांना नाही, मी केसरकरला पण जिंकून आणलं आहे. 3चे 3 इथे कोण काही नाही राहिलं आहे. 3000 4000 मताला देऊन काय उपयोग झाला नाही. फक्त एवढेच आता चौकशी बाकी राहिली आहे की हे पैसे आणले कुठून. ते आता माझं काम पुढे चालू आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.